गणपतीचा काय काढायचा आहे काय नाही गणपती बाप्पा मंगल मूर्ती कापायला काय आहे रे मोबाईल घेतला पटकन काढ जायचंय थांब आजोबांना सांगतो ना याला आजोबा तिकडे लांब गेलेत सोनू होय
आवळेगाव ह्याला कुडाळ कुडाळ पहिल्यापासूनच आहे ते. प्रणित ते प्रणित बावाला पाठव. बावा तिकडे पाठव. काढ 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 काकांना आजोबांना बोलवलंय. ए इकडं ए बावा ए प्रणित बावाला बोलव ना. काढ चप्पल काढ. थांबा इथे. ए बावा तिला घे. तिला घे. सावकाश जा रे. ये सौम्या थांबू नको. चांगली पाण्यात जायचंय. थांब आलो थांब. हा काका लवकर. ए ओ काका ओ मार लवकर. ए साई ते बघ हाक मारतायत. हो चांगले होता.
आलं होतं ग मागे, मजा येते. हा बस मस्त मजा वाटते.